नमस्कार, मी श्वेता। तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत। बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत। कोरोना काळामध्ये घडणाऱ्या काही सकारात्मक गोष्टी आपण या बुलेटिन मध्ये पाहणार आहोत। आतापर्यंत आपण कर्तव्य दक्ष वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बातम्या पाहिल्या आहेत आणि ऐकल्या असतील, पण अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी नगर परिषदेमध्ये कर्तव्य दक्ष चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यानं भाजी विकणाऱ्या आईवर कारवाई केली। राशीद शेख असं या कर्तव्य दक्ष कर्मचाऱ्याचं नाव आहे। लॉकडाऊन काळामध्ये रस्त्यावर भाजी विक्री करण्यास मनाई आहे, मात्र असं असतानाही रशीदची आई शहरामध्ये रस्त्यावर हातगाडीवरती भाजी विकत होती आणि भाजी विक्रीला मनाई असतानाही आई भाजी विकत असल्यानं नियमानुसार कारवाई करत त्यानं भाजी जप्त केली आणि संपूर्ण भाजी नगर परिषदेच्या गाडीत रशीदनं टाकली। कर्तव्यासमोर त्यानं रक्ताचं नातं सुद्धा बाजूला सारलं आणि भाजी विक्री करणाऱ्या आपल्या स्वतःच्या आईच्या गाडीवरतीच कारवाई केली। अहमदनगरच्या पाथर्डीमध्ये पोलीस कर्मचारी कारवाई करत असताना जिथे जिथे नियमबाह्य पद्धतीनं भाजी विक्री केली जाते अशा भाजी विक्रेत्यांवरती कारवाई करत असताना या कर्मचाऱ्यानं स्वतःच्या आईला देखील माफ नाही केलं, कारण कर्तव्यापुढे कुणीही जवळचं किंवा लांबचं किंवा लहान मोठं नाही याचा प्रत्यय त्यानं दाखवलाय आणि पाथर्डीमध्ये नियमबाह्यरित्या भाजी विक्री करणाऱ्या स्वतःच्या आईवरतीच त्यानं कारवाई केली आणि सगळी जप्त केलेली भाजी ही नगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकली। रशीद शेख यांनी त्यांचे आई तिथे नियमाचा भंग करत होते तेव्हा ते तो माल भाजीपाला त्यांनी स्वतःहून जप्त केलेला आहे। अशा कर्तव्यनिष्ठेतून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मी कौतुक करीत आहे आणि सर्वांनीच नियमानुसार आम्हाला सहकार्य करावे ही विनंती। तर राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांची संख्या कमी होत असताना जालन्यात मात्र अजूनही कोरोनाचा धोका कायम आहे। कोरोना रुग्णांना आरोग्य सुविधा मिळत नाहीयेत। एकीकडे कोरोनाचा धोका तर दुसरीकडे लॉकडाऊनमुळे परिस्थिती कठीण झाली आहे। जालन्यातील कोरोना रुग्णांचे आणि त्यांच्या नातेवाईकांचं दोन वेळच्या जेवणासाठी सुद्धा हाल होत आहेत। रुग्णांची जेवणासाठीची वाताहत पाहून काकडे कुटुंबीय मदतीसाठी पुढे सरसावलंय। ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असणाऱ्या काकडे कुटुंबियांनी रुग्णांसाठी अन्नछत्र सुरू केलंय। रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांनाही इथे मोफत तेही दर्जेदार जेवण दिलं जात आहे। मी घरी जाता येता मला बरेचसे काही पेशंट कोणी हॉस्पिटलच्या आजूबाजूला फिरणार कोणी असे विचार जे बाबा इथं डब्बा कुठे भेटन साहेब, पैसे आमच्याकडे पण डब्बा भेटत नाही, बाहेर फिरायला गेलो साहेब पोलीसवाले मारते, हे होतं, त्रास होतो। तर मी याच्यावर एक दिवस घरी गेल्यानंतर असा विचार केला, थोडा विचार केला, म्हणजे झोपताळ थोडा विचार केला की असं काही आपल्याकडून होईन का आणि आपल्याला काहीतरी समाजाचं देणं हे द्यायला पाहिजे। तर मी दुसऱ्या दिवशी त्याच्यावर लगेच निर्णय घेतला। तर अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते आणि सध्या रुग्णालयात बेड मिळणं कठीण झालंय। मात्र अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालय सध्या मध्यप्रदेश नागपूरमधील नरखेड आणि काटोल तालुक्यातील रुग्णांसाठी लाईफलाईन ठरलंय। मोर्शी इथल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सध्या 50 बेड्स आहेत आणि या रुग्णालयात नागपूर जिल्ह्यातील नरखेड आणि काटोल इथले रुग्ण उपचारासाठी येत आहेत। या ठिकाणी डॉक्टरांची उत्तम व्यवस्था असून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्यामसुंदर निकम हे स्वतः सगळीकडे लक्ष ठेवून आहेत। अशीच आणखी एक सकारात्मक गोष्ट सविस्तर पाहूयात। आपल्या सगळ्यांना जगण्याची ऊर्जा देणारी ही बातमी आहे एका आजोबांची। 92 वर्षीय आजोबांनी कोरोनावर मात केली। नामदेव शिंदे असं त्यांचं नाव आहे। कोरोनावर मात करण्यासाठी आजोबांनी कोणती पॉझिटिव्ह ऊर्जा वापरली पाहूयात। प्रसन्न चेहऱ्याचे हेच ते आजोबा ज्यांनी कोरोनाला हरवलंय। 92 वर्षांच्या या आजोबांचं नाव आहे नामदेव शिंदे। साधारण वर्षभरापूर्वी आजोबांना हृदयविकाराचा झटकाही आला होता, तर एकदा बाथरूम मध्ये घसरून पडल्यामुळे आजोबांच्या खुब्याची शस्त्रक्रियाही करावी लागली होती। तर आजोबांना रक्तदाब आणि मधुमेहाचाही त्रास आहे। कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत कोरोनानं आजोबांना गाठलं। आजोबांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आला त्यामुळे घरातल्या मंडळींची चिंता वाढली, पण आजोबा खचले नाहीत। सुरुवातीला खासगी डॉक्टरांकडे आणि त्यानंतर शासकीय रुग्णालयात आजोबांवर उपचार करण्यात आले।
त्यांची विल पॉवर इतकी स्ट्रॉंग आहे. त्यांना इतर आजार आहे, म्हणजे त्यांना हृदयरोग आहे, बीपी आहे, त्याच्यानंतर त्यांना मधुमेह आहे, हे असताना देखील ते फक्त त्यांच्या इच्छाशक्तीच्या बळावर ते बरे झाले. आजकालच्या तरुणांमध्ये किंवा बाकीच्यांमध्ये ज्या करोना झालेला त्याच्या लोक प्रचंड घाबरतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की कोणीही करोनाला घाबरू नये, आपली इच्छाशक्ती दांडगी ठेवावी, जेणेकरून आपण ह्या करोनावर मात करू शकू. ए कोरोना, तुझं माझ्या पुढं काय बी चालणार नाही, असं म्हणत या आजोबांनी कोरोनाला चारी मुंड्या चित करत कोविड सेंटर मध्ये उपचार घेऊन आजोबा ठणठणीत बरे झालेत. करोना झाल्यानंतर दवाखान्यात गेलो, कॅम्पामध्ये 8 दिवस होतो, बरा वाटायला लागलं, ट्रीटमेंट दिल्या, डॉक्टरने इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या वगैरे दिले, छान वाटायला लागलं. त्याच्यापासून काही त्रास झाला नाही आणि काही नाही. माझ्या करोना झाल्यानंतर लोकांनी ते पाळणं हे महत्त्वाचं आहे. मग हात वगैरे करून छान करावं, पथ्य पाळणं महत्त्वाचं आहे, बाकी सर्व ठीक आहे. तेव्हा मंडळी, प्रबळ इच्छाशक्ती आणि शासनाच्या नियमांचं काटेकोरपणे पालन केलं तर कोरोनाला आपण नक्कीच हरवू शकतो, आणि हेच या 92 वर्षीय आजोबांनी सिद्ध करून दाखवलंय. नामदेव आजोबांच्या या जिद्दीला News 18 लोकमतचा सलाम. मनमाडहून बबू शेख सह ब्युरो रिपोर्ट, News 18 लोकमत. पुणे जिल्ह्यातील बकोरी या अगदी छोट्याशा गावातील संपूर्ण कुटुंबाला कोरोनानं गाठलं होतं. वारघडे कुटुंबातील 5 सदस्यांसह 75 वर्षांच्या आजीबाई सुद्धा कोरोना बाधित झाल्या. मात्र अशा परिस्थितीत कुटुंबियांनी सकारात्मक विचार करून कोरोनाशी 2 हात करण्याचा निर्धार केला आणि आज संपूर्ण वारघडे कुटुंब हे कोरोनामुक्त झाले. कोरोनाशी लढण्यासाठी पॉझिटिव्ह ऊर्जा त्यांच्यात कुठून आली आणि त्यांनी कोरोनाशी कसा मुकाबला केला, पाहूयात या खास रिपोर्टमधून. हवेली तालुक्यातल्या बकोरी गावातलं हे आहे वारघडे कुटुंब. एकाच वेळेला सगळ्याच्या सगळ्या कुटुंबाला कोरोनाची लागण झाली, त्यामुळे कुटुंबाची चिंता वाढली. काय करावं काहीच सुचत नव्हतं. कुटुंब उद्ध्वस्त होतं की काय अशी भीती सतत मनात येत होती. पण आम्ही कोरोनाशी लढा देण्याचं ठरवलं. आम्ही हरलो नाही, आम्ही लढलो. तातडीनं डॉक्टरांचा सल्ला घेऊन आम्ही रुग्णालयात दाखल झालो. सकारात्मक विचार करून एकमेकांना आधार दिला आणि काही दिवसात उपचार घेतल्यानंतर 75 वर्षांच्या आईसह आम्ही सगळेजण कोरोनामुक्त झालो. कुठल्या प्रकाराला न घाबरता त्या ठिकाणी धीराने सामोर जाऊन कुटुंबातील सर्व व्यक्तींना ऍडमिट केल्यानंतर मी शेवटी ऍडमिट झालो आणि वयाच्या 75 वर्षी आईसह आम्ही त्या ठिकाणी या सर्व आजारातून बाहेर निघालो आणि आज मी तुमच्यासमोर या ठिकाणी बोलत आहे. सुरुवातीला आमची नात कोरोना बाधित आढळल्यानंतर ती घाबरून गेली होती. यानंतर आम्ही सगळेच जण एक एक करत कोरोना बाधित असल्याचं समोर आलं. पण न घाबरता वाघोलीतल्या रामकर हॉस्पिटलमध्ये आम्ही उपचार घेतले आणि सगळे बरे झालो. आम्ही सगळेजण एका घरातले सहकुटुंब सहपरिवार ऍडमिट झालो. त्या सगळ्यांना मी धीर देत कोरोनावर मात केली आणि इंजेक्शन औषधं घेऊन नीटनेटकं झालो की मास्क लावा, काळजी घ्या, व्यवस्थित राहा, कोरोनावर मात करा. पप्पांनी खूप धीर दिला, त्यांनी सगळ्यांना धीर दिला, त्यांच्यामुळं आम्ही सगळे बरे होऊ शकलो. बाकीच्या कुटुंबांना माझं एवढं सांगणं आहे की काळजी घ्या आणि कोरोनावर तुम्ही मात करू शकता, फक्त सकारात्मक विचार ठेवा. वारघडे कुटुंबीय दवाखान्यात दाखल झाले तेव्हा घाबरल्यासारखीच अवस्था होती. पण डॉक्टरांनी त्यांना आधार दिला आणि आपण घरचेच आहोत अशा वातावरणात त्यांच्यावर उपचारही केले. संपूर्ण कुटुंबानं सकारात्मक विचार सातत्यानं केला आणि अवघ्या काही दिवसात त्यांनी कोरोनावर मातही केली. सगळं एकत्र कुटुंब असल्यामुळे एकमेकांना धीर देऊन ज्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट घेतलं आणि समाजासाठी एक आदर्श घालून दिला की जरी संपूर्ण कुटुंब आजारी पडलं तरी सुद्धा संपूर्ण कुटुंब बरं पण होऊ शकतं. मुळात अशी वेळ कोणत्याच कुटुंबावर येऊ नये. त्रास झाल्यानंतर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. सतत सकारात्मक राहून उपचार घेतले तर नक्कीच कोणत्याही संकटावर मात करता येते असं वारघडे कुटुंबियांनी आपल्याच उदाहरणातून दाखवून दिलंय. त्यामुळे कोरोनाची जरी लागण झाली
तरी न घाबरता त्याचा सामना करा. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह वैभव सोनवणे, न्यूज 18 लोकमत, पुणे. आणि आता बातमी त्या गावाची ज्या गावानं कोरोनाची अशी काही नाकाबंदी केली की गावामध्ये कोरोनाला शिरताच आलेलं नाही. अकोला जिल्ह्यातील बहिरखेड गावाने ही कमाल केली आहे. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बहिरखेडा या लहानशा गावानं कोरोनाला कसा काय लगाम घातला, त्यासाठी जाऊयात गावामध्येच आणि कोरोनाच्या नाकाबंदीचा हा आढावा घेऊयात. जगभरात थैमान घालणाऱ्या कोरोना हाहाकार माजवलेला आहे. मात्र अकोल्यातील एक गाव असं आहे की ज्या गावात अजूनही कोरोनाचा एकही रुग्ण आढळलेला नाही. या गावाने कोरोना विशीवरच थांबवलेला आहे. अशाच्या बहिरखेड गावात आज आपण जाणार आहोत आणि त्या गावाची परिस्थिती पाहणार आहोत आणि त्यांनी यावर काय उपाययोजना केल्या तेही आपण जाणून घेऊ. जेमतेम 450 लोकवस्ती असलेल्या अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील बहिरखेड गावानं कोरोनाची नाकाबंदी करण्यात यश मिळवलंय. गावानं कोरोनाला वेशीवर रोखलंय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बहिरखेडा गावानं कोरोनाला कसं रोखलं, तर गावातील ही दृश्य त्यासाठी पुरेशी बोलकी आहेत. कोरोनाची राज्यात एंट्री झाल्यानंतर बहिरखेडा ग्रामस्थांनी पुढील धोका ओळखून एकत्र येत संपूर्ण गावात ही अशी सॅनिटायझरची फवारणी केली आहे. तसंच घराघरात जाऊन औषधांचा पुरवठा केला. तसंच नियमांचं काटेकोरपणे पालन करून त्यांनी कोरोनाला गावात येण्यापासून रोखण्यात यश मिळवलंय. गावात आतापर्यंत तरी कोरोनाचा एकही रुग्ण आढळला नाहीये. बहिरखेड गावाची लोकसंख्या जवळपास 450 आहे. त्यातली कुटुंब संख्या जर बघायला गेली तर 100 तरी कुटुंब संख्या आहे. आणि त्या गावात आतापर्यंत त्यांच्या गावाच्याच प्रशासनाने असं काम केलेलं आहे की गावातून कोणी बाहेर येणार नाही आणि गावातलं कोणी बाहेर जाणार नाही. जरी आले तरी त्यांना ते विलगीकरण कक्षात ठेवणे वगैरे असल्या व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत. गेल्या वर्षभरापूर्वी कोरोनाने विदर्भात एंट्री केली तेव्हापासून हे लहानसं गाव फार सतर्क झालं. बहिरखेड गावचे सरपंच तलाठी किरण ठाकरे, ग्रामसेविका आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन सुरुवातीला गावबंदी केली. रस्ते ऑटो बंद केले. गावातील लोकांना बाहेरगावी जाऊ दिलं नाही, तर बाहेरगावाहून कुणालाही गावात प्रवेश देण्यात आला नाही. सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन केल्यानं कोरोना नावाचा महाराक्षस गावात प्रवेश करू शकणार नाहीये. सर्वप्रथम आम्ही गावामध्ये सीमाबंदी केली, त्याच्यानंतर गावामध्ये सॅनिटायझरचे फवारे केलेले आहेत, त्याच्यानंतर सॅनिटायझर डेटॉल साबण आणि मास्क वाटप केलेले आहे. मास्कचा वापर सगळ्यांना करायला सांगितलेला आहे आणि जे गावच्या ओट्यावर वगैरे बसणारे आहे त्यांना सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायला सांगितलेलं आहे, त्याविषयी माहिती समजून सांगितलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी त्याचं पालनसुद्धा केलेलं आहे. गावच एवढं चांगलं आहे आणि अशा गावात आमच्यासारख्या कर्मचाऱ्याला पण काम करताना खूप चांगलं वाटते, कारण की फक्त आम्हाला एक गोष्ट सांगायची आणि ते पूर्ण गावकऱ्यांनी करायची असं या गावाचं वैशिष्ट्य आहे. जेव्हा कोरोना 1-1.5 वर्ष झालं, जेव्हा महाराष्ट्रात आपला फैलाव झाला, तर आमच्या गावात आतापर्यंत एकही पेशंट अजून आढळला नाही. त्याच्यासाठी आम्ही गावातून बाहेर गाव न जाणे आणि बाहेरचा व्यक्ती बाहेरच्या पाहुणे आमच्या गावात न येऊ देणे हे आम्ही पहिल्या नियमाचं पालन केलं. चावडीवर बसत होतो तुम्ही, आपण बसायचा जे म्हणजे असं एकदम जमाव करून न बसता सोशल डिस्टन्सिंग ठेवून बसत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी सॅनिटायझरचा वापर करणे, आपण ज्या त्यांनी सूचना दिल्या त्यांना सांगितलं किंवा ग्रामपंचायतनी सांगितलं किंवा तलाठी साहेबांनी सांगितलं सरपंचांनी सांगितलं तर त्यांनी योग्य रीतीने त्याचं पालन केलं. ग्रामस्थांनी एकजुटीनं वेळीच कठोर पावलं उचलली आणि त्यामुळेच कोरोनासारखा धोका परतवण्यात ग्रामस्थांना यश आलंय. बहिरखेड प्रमाणे प्रत्येक गाव आणि शहरांनी सतर्कता बाळगली आणि नियमांचं पालन केलं तर संपूर्ण महाराष्ट्र कोरोनामुक्त व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे प्रत्येक खेड्यानं बहिरखेड गावाचा आदर्श घेण्याची नितांत गरज आहे. कुंदन जाधव, न्यूज 18 लोकमत, अकोला. अशीच आणखी पुढची बातमी सुद्धा, ती म्हणजे संभाव्य तिसऱ्या लाटेची शक्यता पाहता औरंगाबाद विभाग कामाला लागला आणि खास करून लहान मुलांना कोरोनाची लागण होण्याची शक्यता जास्त असल्यामुळे लहान मुलांचं विशेष रुग्णालय उभारलं जात आहे. विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांनी कामाची पाहणी केली, लहान मुलांच्या विशेष कोविड रुग्णालयाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
काय वाटतं तुम्हाला की लहान मुलांना फार लवकर म्हणजे तिसऱ्या लाटेत जास्त नुकसान होईल? तज्ज्ञांचं म्हणणं आहे की जास्त नुकसान होईल असं नाही, पण लहान मुलं आता अफेक्ट होतील. जसा व्हायरस बदलून आता तरुणांवर आलेला आहे तसा तो नवीन नवीन होस्ट बघत असतो, तर ती शक्यता किंवा ते नॅचरल वर्तन आहे व्हायरसचं, ते होणार असं आमचा अंदाज आहे. आणि त्यासाठी आपण तयारी नसावी असं होऊ नये म्हणून आम्ही ही कारवाई सुरू केली. मी गरवारेच्या कंपनीला धन्यवाद देतो की हा प्रपोजल आम्ही त्यांच्याकडे दिलं नसून ते स्वतःहून आमच्याकडे घेऊन आले. तिथं सुसज्ज हॉस्पिटल तयार करून देतील. आम्ही त्यांना विनंती केली की कृपा करून ऑक्सिजन प्लांट उभारा, ऑक्सिजन देणं आम्हाला अवघड जाणार आहे. त्याला सुद्धा त्यांनी मान्यता दिली, ते पण ते काम करत आहे. आम्ही म्हणलं की फूडचे अरेंजमेंट सुद्धा हे हॉस्पिटल रन करणारे महानगरपालिका, पण आम्ही म्हणलं जेवणाची अरेंजमेंट आपणच करावी, ते पण त्यांनी मान्य केलेलं आहे. याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा की हे चाइल्ड फ्रेंडली व्हावं म्हणून भिंती बोलक्या असाव्यात, कदाचित मोठाले स्क्रीन असावेत की ज्याच्यामुळं मुलांना इथे करमेल. त्याचबरोबर मुलांचे पालक आता येणार, जर वयस्कर माणूस आला तर लोक त्याला सोडून जातात दवाखान्यात आणि घरू बसून चर्चा करतात किंवा ते मोबाईल वगैरे हाताळून माहिती घेतात. पण ही सुद्धा त्यांना विनंती केली की पालक आले तर काही पालकांची राहायची सोय समोरच्या साईडला करायचं ते एक्सप्लोअर करतात की ज्यांना आपल्या मुलाच्या परिसरात राहावं वाटेल काही दिवस की काळजी वाटेल. परत जी मुलं चांगली आहेत म्हणजे ज्यांना एकदम बेडवरून उठता येतच नाही अशी परिस्थिती नाही फिरू शकतात, त्यांच्यासाठी एखादी छोटी बाल्कनी करून किमान तिथं मूल येऊन लांबून का होईना त्यांच्या आई वडिलांना हात हलवू शकेल बोलू शकेल अशी परिस्थिती तयार करायची आम्ही. किती बेडेड असेल सर, किती आणि किती दिवसात? हे साधारण आमचं 125 ते 150 बेडेड आहे. माझ्या अंदाजानं हे 15-1 दिवसात कार्यरत व्हायला पाहिजे, म्हणजे तयारी व्हायला पाहिजे. आता सध्या औरंगाबादमध्ये आपल्याकडे बेड शिल्लक आहेत, पण आपली एक थोडंसं आहे की आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातून आणि ईस्टर्न विदर्भातून मोठ्या प्रमाणावर पेशंट आपल्याकडे येत आहेत. ठीक आहे, लोकांचा विश्वास आहे म्हणून लोक येतात. पुणे, मुंबई, नाशिक, नगर इथून सगळीकडून पेशंट येतात, त्यामुळे आपल्याला जागा जरी आपले स्वतःचे पेशंट कमी असले तरी जास्त लागणार आहे. त्यामुळे आम्ही 125 ते 150 बेडचं हॉस्पिटल करायचं प्रयत्न. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज 18 लोकमत, औरंगाबाद. कोरोनाच्या या संकट काळामध्ये अनेक घरं उद्ध्वस्त झाली आहेत, अनेक जण आपल्या प्रियजनांपासून दुरावले गेलेत, तर याच कोरोनामुळे लहान मुलं सुद्धा अनाथ झाली. मग या लहान मुलांना आधार देणार तरी कोण असा प्रश्न उभा राहिला, आणि याचं उत्तर किंवा या प्रश्नाचं उत्तर बनून अनाथ मुलांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठ पुढे सरसावलाय. राज्यात कुठल्याही जिल्ह्यात जर कोरोनामुळे लहान मुलांचे आई वडील किंवा नातेवाईकांचं निधन झालेलं असेल तर त्यांना आधार देणारं कोणी नसेल, तर अशा मुलांना कणेरी मठ व्यवस्थापन सांभाळणार आहे. हा उपक्रम नेमका काय आहे त्याबद्दल मठाधिपती काळसिद्धेश्वर स्वामी यांच्याशी खास बातचीत केली आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी. कणेरी मठाचा हा जो उपक्रम आहे तो नेमका उपक्रम काय आहे हे जाणून घेणार आहे मी. माझ्यासोबत बोलण्यासाठी कणेरी मठाचे मठाधिपती काळसिद्धेश्वर स्वामी जे आहेत. आत्तापर्यंत कुठल्या कुटुंबियांनी तुमच्याशी संपर्क साधला आहे का, आणि नेमकं मुलांना तुम्ही त्यांचा सांभाळ असेल, पालन पोषण असेल, हे सगळं कसं करणार आहात? तर आत्तापर्यंत एक 2-4 ठिकाणाहून फोन आलेले की कोणाच्यातलं 3 महिन्याचा बाळ आहे, कोणाच्यात 3 वर्षांचं आहे, 6 वर्षांची आहे, तसं की नातेवाईक त्यांची कोणी ती जबाबदारी घ्यायला मागत नाही, मग ते आम्ही मठावर घेऊन येऊ का असं म्हणून डोक्यात आलं की आपण अख्ख्या महाराष्ट्रासाठीच का करू नये, भले 100 येतील, 200 येतील, 300 येतील, काय येतील ते येतील, तर सगळ्यांसाठी काय करू नये असं म्हणून विचार केला की हा उपक्रम सुरू करायचं ठरवला. आणि ह्याच्याकरता काय सरकारी परवाना वगैरे लागतील तर ते जरूर घ्यायचं असंही ठरवले. सगळं हे मोफत तुम्ही करणार आणि कसं त्यांचं म्हणजे शिक्षण असेल, दररोजचं राहणीमान त्याचं कसं नियोजन? तर ह्या सर्व मुलामुलींसाठी राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, कपडे लत्ते असेल, शिक्षण पूर्ण 10वीपर्यंत तरी ही होईल, आणि त्यानंतर ते जे इच्छा करतील, त्यांची जी इच्छा असेल त्या पद्धतीने कोणाला आय टी आय करायचं आहे, कोणाला डिप्लोमा करायचा आहे, कोणाला आणखीन काय करायची इच्छा असेल चांगलं तो शिक्षण द्यायचं, आणि एकदा ते प्राप्त वयस्क झाल्यानंतर त्यांना कुठल्या तरी उद्योग व्यवसायाला लावून त्यांचे लग्न करून त्यांच्या गावी परत पाठवून द्यायचं. कणेरी मठाचं काम तर खूपच आहे सगळ्याच क्षेत्रामध्ये, पण किती क्षमता आहे म्हणजे किती मुलं तुम्ही ठेवू शकता? आत्ताच्या शाळेमध्ये किती विद्यार्थी? जी आत्ता आमच्याकडे गुरुकुल आहे तिथे जवळजवळ 300 मुलं आहेत, तर ह्यातसुद्धा आम्ही किती 200-300 मुलं आले तरीसुद्धा काही अडचण नाही. काय शेवटी आम्ही संन्याशी झोळी आहे आमची, आणि
मागितलं तर कोण नाही म्हणत नाही आणि सांभाळ करायचं काय कठीण आहे असं वाटत नाही. किती मुलं येऊ दे त्या नातेवाईकांनी किंवा कुणाशी संपर्क साधावा जी त्यांनी कणेरी मठाशी जर संपर्क साधले तर मठाची नंबर दिली जाईल. इथल्या पूर्णावधी हे कार्य पाहणाऱ्यांची नंबर दिली जाईल आणि मग त्यांच्याशी संपर्क केले की आपण मग व्यवस्था करता येईल पुढची. धन्यवाद न्यूज 18 लोकमतशी बोलल्याबद्दल. हे सगळं काम कणेरी मठामार्फत आतापर्यंत करण्यात आलेलं आहे आणि प्रेक्षकांना देखील हेच आवाहन आहे की समाजामध्ये अनेक मुलं आता अनाथ झालेले आहेत, कोरोनामुळं आई वडील गमावलेले आहेत आणि त्या सगळ्या नातेवाईकांनी असतील किंवा त्यांच्या आप्तेष्टांनी असतील थेट कणेरी मठाशी संपर्क साधण्याचं आवाहन स्वामीजींनी केलेलं आहे. संदीप राजगोळकर, न्यूज 18 लोकमत, कणेरी मठ, कोल्हापूर. तर कोरोना काळातल्या या सगळ्या सकारात्मक घडामोडी बातम्या पाहिल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र पुन्हा एकदा जाता जाता प्रेक्षकांना महत्त्वाचं आवाहन, ते म्हणजे मास्क घाला आणि स्वतः सुरक्षित राहा आणि इतरांना सुद्धा मास्क घालायला लावा. वेळ झाली या बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. नमस्कार.